नमस्कार, माझं किचनमध्ये मी राणी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला झटपट बनणारे ब्रेडचे कटलेट दाखवणार आहे। ही आपल्या घरच्या घरी अवेलेबल असणाऱ्या व कमीत कमी साहित्यापासून बनणारी डिश आहे। हे खूपच क्रिस्पी आणि चविष्ट होतात, सो तुम्हाला नक्की आवडेल। त्यासाठी लागणारे साहित्य इथे मी 4 मीडियम साइजचे बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत। आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा, 2 टेबलस्पून मैदा, फोडणीसाठी लागणारे साहित्य हळद, जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि कोथिंबीर, ब्रेड क्रम्स आणि ब्रेड स्लाइस। सर्वात प्रथम आपण कटलेटसाठी लागणारे स्टफिंग तयार करून घेऊया। त्यासाठी मी पॅन मध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे। तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी, जिरं, थोडीशी हिंग आणि कढीपत्त्याची पानं घालून मिक्स करूया। फोडणी छान झालेली आहे। आता यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीचा क्रश घालूया। हळद, आता यामध्ये मॅश केलेले बटाटे घालूया। हे आपल्याला जास्त शिजवायचं नाहीये, त्यामुळे गॅसची फ्लेम मी ऑफ केलेली आहे। यामध्ये चवीनुसार मीठ आणि सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे। हे आता एकजीव झालेलं आहे। हे आता आपण काढून घेऊया। प्रथम आपण ब्रेडच्या कडा कापून घेणार आहोत। अशा प्रकारे मी ब्रेडच्या कडा काढून घेतलेल्या आहेत। अशाच बाकीच्याही ब्रेडच्या आपण कडा काढून घेऊयात आणि ह्या ब्रेडच्या काढलेल्या कडा आपण ब्रेड क्रम्स म्हणून वापरणार आहोत। आता आपण ह्या ब्रेडच्या स्लाइस पाण्यामध्ये डिप करून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही हातावरती धरून प्रेस करून याच्यातील सर्व पाणी काढून टाकायचे आहे। हलक्या हाताने प्रेस करायचं आहे। जितके याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असेल तितकेच हे कटलेट क्रिस्पी होणार आहेत। आता आपण यामध्ये तयार केलेलं स्टफिंग घेऊया। याचा असा छोटा गोळा तयार करून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये ठेवून त्याला सर्व बाजूने असं प्रेस करून घ्यायचं आहे। ब्रेड ओला असल्यामुळे हे इझिली याचे गोल आकार तयार होतात। अशा प्रकारे आपण सर्व कटलेट तयार करून घेऊया। इथे मी हे कटलेट बनवून घेतलेले आहेत। हे आता आपल्याला मैद्याच्या पेस्टमध्ये डिप करायचे आहे। त्यासाठी मी इथे 2 चमचे मैदा घेतलेला होता। त्यामध्ये
थोडंसं पाणी ॲड करून याची पातळ पेस्ट तयार करणार आहे. मी अशा प्रकारे पातळ मैद्याची पेस्ट तयार केलेली आहे. या मैद्याच्या पेस्टमुळे ब्रेड क्रम्स कोटिंग व्हायला मदत होईल. हे यामध्ये डिप करून घ्यायचं आहे. आणि एका हाताने आता ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घ्यायचं आहे. हे कटलेट आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण यामध्ये आता कटलेट सोडूया. हे आपण मीडियम गॅसवरती फ्राय करून घेणार आहोत. त्याला छान ब्राउनिश कलर आलेला आहे. ह्याच्यावरती ब्रेडचं आवरण असल्यामुळे याचं कुकिंग टाइम फारच कमी आहे. याला फ्राय व्हायला जास्त वेळ नाही लागत. हे फार कमी वेळात बनणारी डिश आहे. आणि हे आपण शॅलो फ्राय करून घेत आहोत, त्यामुळे हे तितकेच हेल्दी पण आहेत. हे कटलेट आपले फ्राय करून झालेले आहेत. यांना छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. हे आता आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपले क्रिस्पी आणि टेस्टी ब्रेड कटलेट तयार आहेत. हे पहा, हे आपले ब्रेड कटलेट आपण शॅलो फ्राय केलेले आहे, तरीही हे तितकेच क्रिस्पी आहेत. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी एक कट करून दाखवते. हे खूपच क्रिस्पी झालेले आहेत आणि याची टेस्टही तितकीच जबरदस्त आहे. हे तुम्ही टोमॅटो सॉस सोबत किंवा एखाद्या ग्रीन चटणी सोबत सर्व करू शकता. तर हे ब्रेड कटलेट तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर आवडले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.